श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला चण्याच्या पिठाचा पोळा कसा करतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे चण्याचं पीठ आहे. हे 3 कांदे घेतले, मोठे कांदे आहेत म्हणून 3 घेतले बारीक करून. ही मिरची बारीक 3 मिरच्या घेतल्या, मोठ्या होत्या म्हणून 3च घेतल्या. तिखट नाही आहेत, कमी तिखटाचे आहेत. हे जरा रवा आणि तांदळाचं पीठ थोडंसं त्याच्यामध्ये टाकायला. हिंग ह्या कांद्यामध्ये आणि पिठामध्ये हे हिंग थोडं टाकायचं आहे. हळद, मीठ आणि थोडीशी साखर. तर मी हे टाकून घेते. अर्धा चमचा हिंग, आता अर्धा चमचा हळद, थोडीशी साखर चवीपुरती, मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. हे रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ. हे गरजेचं आहे टाकायला. म्हणजे तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता. मी टाकते म्हणून मी आपलं दाखवलं तुम्हाला. असं काही नाही. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपण. थोडं थोडं आहे हे सगळं. आता थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. चवीपुरतं मीठ. हे ढवळून घेऊया आता सगळं. म्हणजे कसं त्याला ते मीठ वगैरे लागेल ना चांगलं. मग नंतर आपण चण्याचं पीठ घालायचं याच्यात. आता थोडं पाणी टाकते याच्यामध्ये. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपण पोळ्यासाठी किती 3-4 पोळ्या झाल्या तेवढं आपण पीठ घ्यायचं याला. याच्यामध्ये तुम्ही टमाटा पण घालू शकतात. मी घातला नाहीये. अजून लागलं तर आपण अजून घ्यायचं. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढ्या तुम्ही पोळ्या काढायच्या तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता. 4 कांदे घेतात, 5 कांदे घेतात, जेवढं आपल्यावर आहे ते. थोडंसं आणखी पाणी घालते. अजून 1 चमचा घालते याच्यामध्ये पीठ. थोडंसं आणि थोडं पाणी घालते. चांगलं हे फेटून घ्यायचं असं. म्हणजे गुटल्या मिटल्या असतील तर त्या फुटून जातात त्याच्यामध्ये. तसर आपण तवा टाकून घेऊया. तवा गरम होईल ना तोपर्यंत. हाच ठेवलाय गॅस. तापला का थोडा मग बारीक करूया नंतर. असं मिक्स झालंय. टमाटा पण घालू शकतो, असं काय नाही ह्याच्यात. थोडंसं आंबट निंबट लागतं असं. जरा पोळा बरा वाटतं. हिंग म्हणजे काय, हिंग जरा चण्याचं पीठ जरा हे असतं ना गॅससारखं, ते हिंग टाकायचं त्याच्यामध्ये. बाकी मी सोडा मिठा काय नाही टाकत त्याच्यामध्ये.
ते तेल टाकून घेतलंस ना. आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा. तर साईडने जरा आणखी तेल टाकते मी. जरा जाड वाटते पातळ करून. गॅस थोडा बारीक करून ठेवते आणि मग 2 मिनिटासाठी झाकणी ठेवते. शिजून येतं चांगलं त्याच्यामध्ये. किती मिनिटासाठी ठेवायचं? 2 मिनिटासाठी ठेवायचं. फास्ट ठेवला ना मग ते करपतो. हे बघ आता 2 मिनिटं अजून ठेवूया. थोडं असं परत तेल थोडंसं टाकायचं. नंतर मग उचलायचं थोड्या वेळाने. झाकणे मी काढली वरती. विसरले तेल टाकायला. होतं कधी कधी होतं असं. कधी कधी होतं विसरायला पटकन. अशा प्रकारे बाकीचे मी काढून घेते. बघा असा आलाय पोळा. अशा प्रकारे मी बाकीचे काढून घेते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तेल घालायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा.